Hello students, this is our paper first, that is EVS-1201 Fundamentals of Environment Science second. Okay, so this is our credit second and unit fourth is GIS and remote sensing. Okay, so today our topic is remote sensing. So first one, their introduction. So what is remote sensing? Remote sensing is the science and to some extent or art of acquiring information about the earth's surface without actually being in contact with it. This is done by sensing and recording reflected or emitted energy and processing, analyzing and applying that information. Okay, so remote sensing म्हणजे काय? So firstly remote means something which is far away, जे खूप दूर आहे. ओके, अँड देन सेन्सिंग मीन्स गेटिंग इन्फॉर्मेशन ऑर गेटिंग डेटा. मग ती जी लांब असलेली जी इन्फॉर्मेशन आहे मग ती आपण सेन्सिंगच्या थ्रू मिळवतोय. ओके, जो पण डेटा असेल किंवा जी इन्फॉर्मेशन असेल. ओके, सो सपोज आपला जो सोर्स आहे अर्थवरचा इलेक्ट्रोमॅग्नेटिकचा तर तो आहे सन. ओके, सनपासून जी पण आपल्याला एनर्जी मिळते. ओके, सो सन हा झाला इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम. ओके, सो सनपासनं जे पण रेज त्या थ्रू बाहेर पडत आहेत, सपोज गॅमा रेज आहे किंवा एक्स रेज, अल्ट्राव्हायोलेट रेज, देन विजिबल, इन्फ्रारेड, देन मायक्रोवेव्ह. ओके, अँड देन रेडिओ ॲक्टिव्ह जे पण वेव्ज आहेत. सो दॅट इज EMR ऑर इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम. ओके, सो त्या सन थ्रू जी पण एनर्जी आहे किंवा जे रेज पास होत आहेत. ओके, सो अर्थवरचं जे पण असणारं सोर्स ऑब्जेक्टिव्ज असतील, वॉटर असेल किंवा एखादी बिल्डिंग असेल, तर त्यावर ते रेज जे आहेत तर ते ट्रान्सफर होतात. राईट, सो ते जे रेज आहेत ते जेव्हा त्या ऑब्जेक्टवर पडतात. ओके, सो कुठला ऑब्जेक्ट सांगितलं तर वॉटर असेल किंवा एखादा ट्री असेल किंवा एखादी बिल्डिंग असेल. ओके, सो त्यावर ते रेज ट्रान्सफर होतात किंवा त्यावर ते रेज पडत आहेत. ओके, आणि जे पण जी आपण इन्फॉर्मेशन कलेक्ट करतो आहे त्याची किंवा जे रिमोट सेन्सर आहे किंवा जे रिमोट सेन्सिंग आपण ज्याला म्हणतो आहे तर त्याचे जे पण असणारे सेन्सर आहे. ओके, तर ते जे सॅटेलाईट आहे तर ते एअरमध्ये आहे. ओके, तर ते जे सॅटेलाईट आहे त्या थ्रू जे पण सोलार थ्रू जी एनर्जी ट्रान्सफर झाली आहे त्या ऑब्जेक्टवर, वॉटरवर असेल किंवा ट्रीवर असेल किंवा त्या बिल्डिंगवर असेल, तर ती जी ट्रान्सफर झालेली जी एनर्जी आहे. ओके, किंवा ते रेज आहेत तर त्याचं तर ते कुठे इमिट होत आहेत परत किंवा त्याचं रिफ्लेक्शन कुठे होतं आहे तर ते जे सॅटेलाईट असेल त्याला ते रिफ्लेक्ट होत आहेत. ओके, आणि मग ते जेव्हा ते सॅटेलाईटमध्ये ते रेज आहेत तर ते रिफ्लेक्ट होत आहेत, वॉटरवरचे असेल किंवा ट्रीजवर पडलेले असतील किंवा त्या बिल्डिंगवर पडलेले असतील. ओके, आणि मग ते जेव्हा ते जे सॅटेलाईट आहे तर त्यामध्ये जे पण ॲक्टिव्ह सेन्सर असतील किंवा पॅसिव्ह सेन्सर असेल त्यामध्ये ते त्या थ्रू ते कलेक्ट केले जातात ती जी पण इन्फॉर्मेशन असेल. ओके, आणि ती जी इन्फॉर्मेशन आहे मग जे रिसिविंग स्टेशन असतं तर त्या रिसिविंग स्टेशनला ती इन्फॉर्मेशन पास केली जाते आणि त्यानंतर त्याचं जी पण प्रोसेसिंग असेल किंवा ॲनालिसिस होतं आणि नंतर त्याचं ॲप्लिकेशन होतं. दॅट इज दी रिमोट सेन्सिंग. ओके, हे जी पण आपल्याला डोळ्यांना न दिसणारी किंवा आपण अशी इन्फॉर्मेशन जी आपण नुसतं डोळ्यांनी बघून आपण जी नाही कलेक्ट करू शकत किंवा जो डेटा आहे आपण तो नाही कलेक्ट करू शकत, सो त्यासाठी आपण सॅटेलाईटचं यूज करतो आहे. दॅट इज द रिमोट सेन्सिंग process. Okay, remote sensing is a technology of acquiring information about earth surface without actually being in contact with it. म्हणजे अशी टेक्नॉलॉजी आपण रिमोट सेन्सिंग ही अशी टेक्नॉलॉजी आहे जिथं अशी इन्फॉर्मेशन आपण ॲक्वायर करतो की जी अर्थ सरफेसवरची आपण स्वतः तिथे न जाऊन किंवा विदाऊट ॲक्च्युअली बिईंग इन कॉन्टॅक्ट विथ इट, म्हणजे आपण स्वतः तिथे जायची गरज नाही, ती इन्फॉर्मेशन आपण रिमोट सेन्सिंग थ्रू कलेक्ट करू शकतो. दिस इज डन बाय सेन्सिंग अँड रेकॉर्डिंग रिफ्लेक्शन ऑर इमिटेड एनर्जी. ओके, सो सनपासनं जी पण एनर्जी रिफ्लेक्ट होती आहे किंवा जी इमिटेड झालेली जी एनर्जी आहे तर ती सॅटेलाईटमध्ये पास होती आहे. त्यानंतर जी पण त्याच्यावर
जे रिसिविंग स्टेशन आहे त्यावर तिथे त्याचं प्रोसेसिंग होतं आहे, ॲनालायसिंग होतं आहे, ॲनालायझिंग किंवा त्याचं जे ॲप्लाइंग असेल, ओके, दॅट इन्फॉर्मेशन. ओके, दॅट इज द रिमोट सेन्सिंग प्रोसिजर. देन principles of remote sensing. So detection and discrimination of object or surface features means detecting and recording of radiant energy reflected or emitted by objects or surface material. Then different objects return different amount of energy in different bands of the electromagnetic spectrum incident upon it. This depends on the property of material, that is structural, chemical and physical, surface roughness, angles of incidence, then intensity and wavelength of radiant energy. These are the principles of remote sensing. Then the remote sensing is basically a multidisciplinary science which includes a combination of various disciplines such as optics, then spectroscopy, photography, computer, electronics and telecommunication, satellite launching. या सगळ्यासाठी आपण रिमोट सेन्सिंगचा यूज करू शकतो. देन ऑल दीज टेक्नॉलॉजीज आर इंटेग्रेटेड टू ॲक्ट ॲज वन कम्प्लीट सिस्टम इन itself, known as remote sensing system. There are a number of stages in a remote sensing process and each of them is important for successful operation. So ही जी पण रिमोट सेन्सिंगची जी प्रोसिजर आहे, ओके, सो देर आर नंबर ऑफ स्टेजेस. तर जे पण जो आपण डेटा कलेक्शन करतो आहे किंवा जे रिसिविंग स्टेशन आहे, सो त्यांचं कसं प्रोसेसिंग होतं आपण हे बघतो आहे. देन द प्रोसेस इन्व्हॉल्व्स अँड इंटरॅक्शन बिटवीन इन्सिडेंट रेडिएशन अँड द टार्गेट ऑफ इंटरेस्ट. ओके, सो वन बाय वन आपण त्या ज्या प्रोसिजर आहेत त्या बघणार आहोत. दिस इज exemplified by the use of imaging systems where the following 7 elements are involved. तर त्याच्या किती स्टेजेस आहेत, तर 7 स्टेजेस आहेत रिमोट सेन्सिंग प्रोसिजरच्या, ओके, किंवा प्रोसेसच्या. सो फर्स्ट कुठली आहे त्याची, तर एनर्जी सोर्स ऑर इल्युमिनेशन. सो जो आपण मी तुम्हाला जे एक्झाम्पल सांगितलं सोलारचं किंवा सनचं, सो दिस इज दी एनर्जी सोर्स ऑर इल्युमिनेशन. तर सन आपला सोर्स आहे. द फर्स्ट रिक्वायरमेंट फॉर रिमोट सेन्सिंग इज टू हॅव an energy source which eliminates or provides electromagnetic energy to the target of interest. So जसे की तुम्हाला एक्झाम्पलमध्ये सांगितलं, जो आपला एनर्जी सोर्स आहे, तर पृथ्वीचा एनर्जी सोर्स किंवा अर्थचा एनर्जी सोर्स कुठला आहे, तर सन थ्रू जे पण रेज पास होतात किंवा जे पण इलेक्ट्रोमॅग्नेटिक जी एनर्जी आहे तर ती पास होते, जो पण आपला जे ऑब्जेक्ट्स आहेत पृथ्वीवरचे, ओके, किंवा ज्यावर आपल्याला टार्गेट करायचं आहे, ओके. देन सेकंड, रेडिएशन अँड द ॲटमॉस्फिअर. सो रेडिएशन अँड द ॲटमॉस्फिअर, ॲज द एनर्जी ट्रॅव्हल्स फ्रॉम इट्स सोर्स टू द टार्गेट, it will come in contact with and interact with the atmosphere it passes through. This interaction may take place a second time as the energy travels from the target to the sensor. Okay, so जे पण रॅडिएशन्स आहेत किंवा जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक जे रेज आहेत किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक जी एनर्जी आहे तर ती कुठे पडते, तर जे पण ऑब्जेक्ट्स आहेत, तर तुम्हाला एक्झाम्पलमध्ये सांगितलं होतं ऑब्जेक्ट वॉटर असेल किंवा एखादा ट्री असेल किंवा एखादी बिल्डिंग असेल, ओके, दीज आर दी सम ऑब्जेक्ट्स, ओके. देन थर्ड वन, इंटरॅक्शन विथ दी टार्गेट. This is C. Once the energy makes its way to the target through the atmosphere, it interacts with the target depending on the properties of both the target and the radiation. So जे पण ऑब्जेक्ट्स आहेत त्याच्यावर ते रॅडिएशन्स असतील किंवा जी रेज आहेत तर ते त्या ऑब्जेक्टला टार्गेट करतात आणि ती जे टार्गेट झाल्यावर ती जी एनर्जी आहे किंवा ते जे रेज आहेत तर ते रिफ्लेक्ट होत आहेत, ओके. देन फोर्थ वन, रेकॉर्डिंग ऑफ एनर्जी बाय द सेन्सर, दॅट इज डी. आफ्टर द एनर्जी हॅज बीन स्कॅटर्ड बाय ऑर इमिटेड फ्रॉम द टार्गेट, वी रिक्वायर अ सेन्सर दॅट इज रिमोट, नॉट इन कॉन्टॅक्ट विथ द
target to collect and record the electromagnetic radiation. सो ते जे सेन्सर आहे किंवा जे सॅटेलाईट आहे, ओके. सो ती जेव्हा एनर्जी इमिट होते किंवा रिफ्लेक्ट होती आहे, सो ती कुठे कलेक्ट केली जाते, तर त्या सेन्सॉरमध्ये. तर त्या आपण त्या सेन्सॉरला बघितलं किंवा सॅटेलाईटला बघितलं आपण, ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह सेन्सॉर्स आहेत. सो त्या सेन्सॉर्समध्ये हे जे इमिट झालेली जे रेज आहेत तर ते तिथे कलेक्ट केले जातात, ओके. कलेक्ट आणि त्याचं रेकॉर्ड केलं जाते तिथे, ओके. देन फिफ्थ प्रोसिजर, ट्रान्समिशन, रिसेप्शन अँड प्रोसेसिंग. सो the energy recorded by the sensor has to be transmitted often in electromagnetic forms to a receiving and processing station where the data are processed into an image, that is hard copy and or digital, okay. So जे पण जो डेटा कलेक्ट केला गेलेला आहे ज्या सेन्सॉरमध्ये, तर तो जे पण रिसिविंग जे स्टेशन आहे तुमचं, ओके. सो तिथे त्याचं ट्रान्समिशन केलं जातं किंवा त्याचं रिसेप्शन केलं जातं आणि त्याच्यावर जी पण होणारी प्रोसेसिंग आहे तर ती केली जाते. त्या थ्रू जे पण आपल्याला इमेज मिळणार आहे, ओके. सो त्याचे पुढे त्याचं प्रोसेस केली जाते. देन सिक्स्थ वन, इंटरप्रिटेशन अँड ॲनालिसिस. So the processed image is interpreted visually and or digitally or electronically to extraction information about the target which was eliminated. So जे पण आपले ठरलेले जे टार्गेट होते, जिथली आपल्याला ज्या लोकेशनवरची आपल्याला इन्फॉर्मेशन आपल्याला कलेक्ट करायची होती, सो ती आपल्याला डिजिटली मिळाली आहे, ओके. देन seventh, applications. The final element of the remote sensing process is achieved when we apply the information we have been able to extract from the imagery about the target in order to better understand it, reveal some new information or assist in solving a particular problem. These 7 elements comprise the remote sensing process from beginning to end, okay. This is the last one. This is application. So ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला जे पण ज्या लोकेशनची आपल्याला इन्फॉर्मेशन पाहिजे होती, ओके, किंवा कलेक्ट करायची होती, सो रिमोट सेन्सिंग थ्रू आपण ती अचीव करू शकतो किंवा मिळवू शकतो, ओके. सो त्या लोकेशनवरचे जे पण असणारे प्रॉब्लेम्स असतील, एन्व्हायरमेंटली जे पण तिथले जे पण प्रॉब्लेम्स असतील तर ते आपण सॉल्व करू शकतो. सो ह्या सगळ्यासाठी आपण रिमोट सेन्सिंगचा यूज करू शकतो आणि these are the 7 stages of remote sensing process, okay. Then see this diagram, okay. So first one जो A आहे तर तो आहे आपला एनर्जी सोर्स, ओके, दॅट इज सन. देन बी दाखवलं इथे, तर बी मध्ये काय होतं, जे पण जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम आहे किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक जी एनर्जी आहे, ते रेज आहे, तर ते ऑब्जेक्टवर पडतात. तर सी हा जो आहे तर तो ऑब्जेक्ट आहे. तिथे आपण असं सपोज करूया की तिथे वॉटर असेल, ओके, वॉटर असेल किंवा ट्री असेल किंवा एखादी बिल्डिंग असेल, तर त्या ऑब्जेक्टवर ते जे रेज आहेत तर ते पडले. देन इथे वरती सॅटेलाईट दाखवले, ओके, किंवा जे सेन्सॉर्स आहेत, ओके. सो त्या ऑब्जेक्टवर पडलेले जे पण रेज आहेत तर ते कुठे रिफ्लेक्ट होतात, तर डी म्हणजे जे पण सेन्सॉर आहे तिथे ते रिफ्लेक्ट होत आहेत किंवा इमिट होत आहेत आणि तिथे त्याचा जो डेटा आहे तो कलेक्ट केला जातो आहे आणि रेकॉर्ड केला जातो आहे. मग इथे ईमध्ये इथे दाखवलं आहे तुम्हाला की जे पण तुमचं हे जे रिसिविंग स्टेशन आहे, ओके, तर रिसिविंग स्टेशन थ्रू ते कलेक्ट केलं जातं आणि त्यानंतर त्याच्यावर जी पण प्रोसेसिंग असेल, एफ मीन्स जे पण त्याच्यावर होणारी जी प्रोसेसिंग असेल किंवा इंटरप्रिटेशन असेल किंवा त्याचं जे पण होणारं ॲनालिसिस असेल, ओके. अँड जीमध्ये जे पण ॲप्लिकेशन असेल किंवा जो कलेक्ट झालेला डेटा आहे किंवा जो आपल्याला जे आपलं लोकेशन होतं किंवा जे टार्गेट होतं आपलं, ओके, तर त्या लोकेशनवरची जी पण आपल्याला मिळालेली जी इन्फॉर्मेशन आहे तर ते आपल्याला डिजिटली आपल्याला मिळते एखाद्या इमेज थ्रू किंवा एखाद्या डिजिटली डायग्राम थ्रू, ओके. दिस इज दी सिम्पल रिमोट सेन्सिंग प्रोसिजर, ओके. थँक्यू.